दौंड तालुक्यातील पंचायत समितीतील कार्यालय आणि मुख्य प्रवेशद्वार आता हे लाल झालंय. हा लाल रंग नसून गुटखा खाऊन थुंकणाऱ्यांनी ते लाल केलंय. त्यामुळे पुन्हा एकदा अस्वच्छतेचा प्रश्न निर्माण झालाय. कामानिमित्त येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना या घाणीचा आणि दुर्गंधीचा प्रचंड सामना करावा लागतोय. एकेकाळी याच दौंड पंचायत समितीने स्वच्छता पुरस्कार मिळवला होता, मात्र आता गुटखा खाऊन लाल केल्यामुळे त्यांना एकदा गुटख्याचा पुरस्कार द्यावा का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. नक्की हे लाल कोणी केलं आम्ही तेवढंच पाहत बसू का अशी अधिकाऱ्यांकडून उडवाडवीची उत्तरं येत आहेत. तर साफ करण्यासाठी पुरेशी यंत्रणा नाही, सामुग्री नाही असे सफाई कर्मचारी तक्रार करत आहेत. नक्की हे लाल कोणी केलं आता याचा शोध सुरू आहे. तर जिल्हा परिषदेकडे सर्व पंचायत समितीमध्ये CCTV बसवण्याची मागणी केली असून लवकरच सर्व कार्यालये हे CCTV च्या नियंत्रणात आणू असं आश्वासन गटविकास अधिकारी अजिंक्य येळे यांनी दिलं आहे.